तुमगेल घरान तू अष्टमी पर भारी जोर की म्हणून नव्हे आमगे ते साधारण बा आमगेल महिना तनार्तन हे सूर केलेले आमका वाईन दवो चवत दवो कसने ना नव्हे तका हे पुणी एक कोरिया म्हणून मनाईल के तका आणि आमगेल चरडू माहित शिंची अना आमगे ते खंचे परब ना मी कसने पुणी कोरका मिगेल फ्रेंड्स ते हडतती हे हडतती तनी लाईक प्रसाद हडतती मागिरी स्कूलान निमगी तती तुमगेल घरान कसने प्रसाद नावे कर्णत्वे तुमको परब नावे म्हणताना आमचे एक नमोन दत्ता म्हण एक हट आमगेले गोंडीले नी पापाले तकाची हाणे हे एक सूर कोरिया कशी देवाल नवे चांग नवे म्हणून ताण तसलेतले आमगेल सुरे काही तशी चबा नुसते उलट नाही देवाला नी कसने कोरची म्हणरी तिक भारी उमेदी मागीर हन्नी पुरायची तीर्मान करतरी मिगेल आणि मिगेल बमनाल कसं नस देवाल नवे आमक सकडांक काही चांग दत नवे सूर कोरिया रे म्हणे आम्ही भारी काही गडद म्हण कर ना ती एक साधारण क तुम्ही काल पळेल नवे व्हिडिओ तो तिथलेंची तिथले एक अलंकारू मागिरी एक थोडेची लोणी मुद्द कडे दह्या पोऊ आणि पंचकजा इथले कल्लोचे मागिरी अष्टमी उंडो चक्कुली नेवरी हे प्रास्त नवे त्या बाय दुखून हडचे आमचन करू दायना बा एक पण दत्ता एक पण दायना मागीर आमक बायल मनशालास मू म्हळरी मिगेल सुन्ने का हे महिन्याचे प्रा ताका ते रगळे नक्क म्हणू त्या खंचे कर ना तमी त्या प्रा बाय दुखून हडचे हे इतले बग मात्र एक 3 बग मात्र करचे कृष्णा पो मला भारी इष्ट काही नवे मागीर एक पंचामृत अभिषेक कोरनु कडे देवाक बस करून अलंकार कोरनु हे तुळसी दळगरचे विष्णु सहस्रनाम सांगताची बापू सुपूतू आमगेल बाबूय बसता बा करचे कडेरी नैवेद्य कोरनु आरती कोरनु कडे रम्मी जाऊचे हा उपवास असते उपवास मला गोतच मू सकाळी एक रवे इडली कोण दवरचे आणि कोळंब त्यांची 2 टाइम काय दत्त सकाळी कडेरी संजे मला रात्री पूजनी दत्तरी आमगेल वाटर चरडू असत मो अन्नू आमणी आणि तुळशीदास आणि आम्ही ಒಟ್ಟುची बैसून गम्मत कोण जेवण करचे हेंची आणि कसने अष्टमी ರಂದಪಚ बा गजबजंबट उपकरी दाळीताय एक खीरी पायस हेंची हे प्रकोण हा आणि पोळी आता पागीला नियत न लायक मेळत नवे पागीला जीव कडगी घालनो पोळी नसला जेवण दत्तवे परबेचे नवे हा काली भारी गम्मतल्ले आजी होड परब मक्कनी सुरेखक वही पूज म्हणताना सुमार पोळेरो आरती हे ते म्हणून सामान एक पूर्ती बाहेर काढचे दल्ले त्यातने कुमेदी असत म्हणया पुरा अलंकार करचे हे ते म्हणून पुरा दावकम सामान तदनंतर आजी ते प्रगासूनु पुसूनु सुकोनु भीतर दवर कमू तिथले पुरा करताना कोट निटू देता एदळते तेंची दल्ले आणि के प्रदूनु पुरा चाक करनु दवरला ते सम सुक्तरी अनेक पंत पुसूनु मागीर भीतर दवरचे त्या फायक दल्ले पुसून भीतर दोच फायक दल्ले आज इथल दल्ले हा वत्त चा पिऊन हंग बसली आणि कसन थोड्या वेळात सुनमा येत नवे कडे रम्मी हे अडचवच कमू अनवाळे लाये मड्डोपरा पायचुडी एक दाव कमू वचकात हा सुनमा म्हणत कुठले आईलीच पळेती हो हळे मारडी जाऊन बसल्या गो होई गो तुगेले वाट राखतसिली वचामी आजी हल्लरदल नाही गो आजनी आयतारा मागीरनी चूडी येऊचोर सकदल्ली पडे होई गो घड बिते चूडी परब दावन गेल पडे अधिक मासु मंडलले अधिकोचुनो निज श्रावण इले आता वे दावन गेल पडे कितलो गे दिसत गो मारायती होई गो दिस कसने रात दत्ता फल दत्ता कशी दिसत की तशी वच्ची पडे हा तू बसतेल की कसं गो ना गो मारायती वचा वचुनु ते घेऊन येऊन मागीरनी चूडी बंदुका नाही गो आमगेल गायनल चूडी हावे बंदुका मू तुक्को पणी तुगा सून बांधून दिता मक्क तेश नाही गो हावे बसीर कडे गंतुचे नाही गंतुत नाही गो बंदुचे तीन एत्तन सांज दत नाही गो आईल मागे तिकडं दप हे ते मुन दत्त नवे हाव बंधून दवरची गो अयो एक चूडी बंदुच्या कितले कट मुग तुवा हंगाड सैबिणी हाव बंधून दिता अयो नाक्कू गो अशी एक उतराक मिळाले वचा हा एक उडग असतल पड गो आमके व्हिडिओ आईला मुगो हो होई गो तुडग असकेल भारी चांग दल्ले श्रीमती सुजाता दामोदर नायक आणि तंगेल सून मेघा अतिश
नायक हन्नी हमके का वीडियो कोन पेटला भारी लायकस सार वीडियो हे चुडिया कमी कसकसन पर सामान घालतती म्हणून त्याच्या बग्गे मस्त जन गोतना नवे आत हे पेंटगावंतु त्या प्रमाणमो आमका हंग सम्मेळना आणि के होडोड पेंटगावंतु कसने मेळना नवे तंक हे एक वीडियो पळोच खातीर म्हणून शेअर करून घेता सती दय कोण पळे येते तशींची आमगेल वीडियो पुरा तुमगेल फॅमिली फ्रेंड्सांक पर शेअर करून मस्त जनका आमगेल प्रपंच कापून हाडती आणि आमगेल व्हिडिओ कशे असेल म्हणून कमेंट्सान तिलसी येते आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओंत मेळटती धन्यवाद गरिके मज्जनकुट उल्टी रत्नगांधी मिट्टु ಭೂಮಿಯೊಳು ನೆಲನೆಲ್ಲಿ ಆರ್ತಿ ತಂಚಿ ಮುಂಬತ್ತು ನಬಳೆ ಮಗಿರಿ ಮಿಠಾಯಿ ಪುಲು మరి ಕಬಳೆ ಪುಲು ರಥ ಪುಲು पंचपत्र मागीर केस्कुरा फूल म्हणटात तशींच कृषी छान केस्कूर ते डेलिया शाವಂತೆ गुलाबी पूरा घाल मागीर चूड